माघी गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि त्यासाठी आज मी तुम्हाला इन्स्टंट मावा ड्रायफ्रूट मोदक दाखवणार आहे. आपण सुरुवात करूया. इन्स्टंट मावा ड्रायफ्रूट मोदक बनवण्यासाठी इकडे मी बऱ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ते आधी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तव्यामध्ये मी 1 टेबलस्पून एवढं तूप घालून घेते. गॅस ऑन करूया. पाव कप एवढे बदामाचे बारीक तुकडे केलेले आहेत. पाव कप काजूचे तुकडे, पाव कप भोपळ्याच्या बिया, पाव कप अक्रोडाचे तुकडे, पाव कप पिस्त्याचे तुकडे. आता हे सगळं मिक्स करूया आणि भाजून घेऊया. ही जी सगळी ड्रायफ्रूट्स आपण घेतलेली आहेत पौष्टिक तर आहेतच, त्याचप्रमाणे हे खायलाही खूप छान लागतात. ड्रायफ्रूट्स आपली अर्धी भाजून झालेली आहेत. खमंग सुगंध सुटलेला आहे. आता ह्याच्यात पाव कप मनुका घालून घेऊया. त्याचप्रमाणे ह्याच्यात जाईल 1 टेबलस्पून एवढी खसखस. हे पुन्हा थोडा वेळ भाजायचे. ड्रायफ्रूट्स भाजून झालेली आहेत. मी आता गॅस बंद करते. ती जोपर्यंत थंड होत आहेत तोपर्यंत आपण इन्स्टंट मावा तयार करायचा आहे. तर इन्स्टंट मावा तयार करण्यासाठी मी इथे अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. ते आता मी पॅनमध्ये घालून घेते. गॅस बंदच आहे. त्यानंतर ह्यात जाईल 1 कप मिल्क पावडर. हे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात 1 टीस्पून एवढं तूप घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि आता आपण गॅस ऑन करायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत ह्याचा गोळा होत नाही. इथे बघू शकता हा गोळा तयार झालेला आहे. थोडंसं आपण तूप सोडूया बाजूनी, अर्धा चमचा. व्यवस्थित ढवळून घेऊ आणि आपला इन्स्टंट मावा तयार आहे. गॅस बंद करूया. हा मावा आपण काढून घेऊया. आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे हा मावा आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता आपण ह्याच्यात वेलची पावडर, सुंठ पावडर, साखर हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे आणि मोदक तयार करायचे आहेत. तर आता मी ह्यात वेलची पावडर घालते. अर्धा टीस्पून सुंठ पावडर. आता ह्याच्यात मी 4 टेबलस्पून पिठी साखर घालून घेतलेली आहे. हे सगळं जरा व्यवस्थित मिक्स करूया. पिठी साखरेच्या जर गुठळ्या कुठे असतील तर त्यासुद्धा मोडून घ्यायचे आहेत. हे सगळं व्यवस्थित झालेलं आहे मिक्स. आता आपण जो मावा तयार केला होता तो पूर्ण थंड करून घेतलेला आहे. तो आता ह्याच्यात घालून घेऊया. हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला तूप लावून घेऊया. थोडंसं तूप घ्यायचं आणि ह्यातला एक गोळा काढून घेऊया. आता ह्या साच्यामध्ये आपण हा गोळा ठेवायचा आणि साचा बंद करून घ्यायचा. हे जे एक्स्ट्राचं बॅटर आहे हे काढून घ्यायचं. आपला मोदक तयार आहे. आता आपण तो काढून घेऊया. अशा प्रकारे घरच्या घरी मावा बनवून इन्स्टंट मावा आणि ड्रायफ्रूटचे मोदक तयार आहेत. तुम्ही गणपती बाप्पांसाठी नक्की करून पहा. कसे झाले ते आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान गोडाधोडाच्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.